चांदोली धरण परिसरात अतिवृष्टीच्या पावसाने हाहाकार माजवलाय. धरणाच्या सांडव्यातून 20,472 क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग वाढवलाय. यामुळे वारणा नदीने रौद्र रूप धारण केलंय. शिराळा तालुक्यातील चांदोली धरण परिसरात 8व्या दिवशीही अतिवृष्टीच्या पावसाचा हाहाकार सुरूच असून गेल्या 24 तासात तब्बल 230 मिलीमीटर अतिवृष्टीचा पाऊस पडलाय. परिसरात मुसळधार पाऊस सुरूच असून रविवारी सकाळी 7 वाजता धरणाच्या सांडव्यातून 19,652 क्युसेक तर वीज निर्मिती केंद्रातून 820 क्युसेक असा एकूण 20,472 क्युसेक इतका उच्चांकी विसर्ग वारणा नदी पात्रात सोडण्यात आलाय. त्यामुळे वारणा नदीनं रौद्र रूप धारण केलंय. त्यातच पावसाबरोबर सोसाट्याचा वारा देखील मोठ्या प्रमाणात वाहू लागलाय. चांदोली परिसरातील आरळा शेतूर चरण सोंडोली पूल पाण्याखाली गेलेत. चांदोली परिसरातील मुख्य रस्त्यालगत असणाऱ्या सोनवडे आरळा काळुंद्रे उबाळे वस्ती येथील घरांमध्ये पुराचं पाणी शिरलंय. परिसरात सुरू असणाऱ्या मुसळधार पावसामुळे परिसरातील विद्युत पुरवठा सलग 3 दिवस बंद अवस्थेत आहे. सुरू असणाऱ्या अतिवृष्टीच्या पावसामुळे आरळा करुंगली सोनवडे मंदूर परिसरात तसेच वाड्या वस्त्यांवर घरांच्या भिंतींची पडझड मोठ्या प्रमाणात झाले. प्रशासनाने पडझड झालेल्या घरांचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ शिवाजी रोड मिरज.